नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2021-22 मध्ये जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्द केंद्र वडशिंगी पंचायत समिती जळगाव जामोदच्या वतीने मी मुख्याध्यापक डॉक्टर सुराय इंगळे आपल्या सर्व मुलांचं आणि पाल्यांचं या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये स्वागत करतो। प्रथमतः अत्यंत अभिमानाची गोष्ट म्हणजे कोविड-19चा प्रादुर्भाव असताना सुद्धा आपल्या जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्द या शाळेची पटसंख्या ही दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे। अर्थात या सर्वांमागे त्या गावकऱ्यांचं, सर्व शिक्षक वृंदांचं आणि सर्व शिक्षणप्रेमी व्यक्तींचं आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य आहे। अधिकाऱ्यांपासून तर गावकऱ्यांपर्यंत या सर्वांनी शाळेवर जो विश्वास दाखवला आणि जिल्हा परिषदेची शाळा सुद्धा चांगल्या दर्जाचं शिक्षण देऊ शकते असा भरोसा त्यांनी आमच्या शिक्षक वृंदांवर ठेवून आपल्या पाल्यांना आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश दिला। त्या सर्वांचं या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये मी पुनश्च एकदा स्वागत करतो। 2018 साली 18-19 या शैक्षणिक सत्रामध्ये जिल्हा परिषद शाळेची म्हणजेच आपल्या बोराळा खुर्द शाळेची पटसंख्या ही केवळ आणि केवळ 48 एवढी होती, परंतु शैक्षणिक स्टाफ म्हणजे सर्व शिक्षक वृंद आणि गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ही पटसंख्या 2019-20 मध्ये जवळजवळ 82 एवढी वाढवली। म्हणजे ही ग्रोथ जी आहे ही जवळजवळ 90% आसपासची ग्रोथ होती, म्हणजे डबलची ग्रोथ होती। त्यानंतर 2020-21 मध्ये म्हणजे गेल्या वर्षी आपल्या शाळेची पटसंख्या 82 वरून सरळ 118 पर्यंत एवढी पोहोचली। शाळा ही 1 ते 8ची असल्यामुळे साहजिकच वर्ग पहिलीचा पट हा हळूहळू वाढत गेला आणि वरच्या सुद्धा वर्गांमध्ये पटसंख्येमध्ये चांगल्या प्रकारची ग्रोथ विश्वासार्हतेमुळे वाढत गेल्याचं चिन्ह आम्हाला दिसायला लागलं। अर्थात त्याकरता आमच्यावर जो भरोसा पालकांनी केला त्याला तडा जाणार नाही या दृष्टीने सर्व शिक्षकांनी आपापल्या परीने प्रयत्न केल्याचे आहेत, म्हणजेच अभ्यासाचे प्रयत्न केलेले दिसून येतात। 2021-22 म्हणजे या शैक्षणिक सत्रामध्ये, चालू शैक्षणिक सत्रामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या मागील वर्षीच्या 118 वरून सरळ 133 एवढ्या आकड्यापर्यंत पोहोचलेली आहे। सध्या शाळेमध्ये 4 कार्यरत शिक्षक आहेत, परंतु या 4 कार्यरत शिक्षकांव्यतिरिक्त आणखी सुद्धा 2 पदं हे या वाढलेल्या पटसंख्येमुळे संच मान्यतेमध्ये प्राप्त होतील। म्हणजेच एकूण शाळेची पटसंख्या 132 आणि मान्य प्राप्त होतील 6। 1 ते 5 वर्गाला शिकवणारे 3 शिक्षक आणि 6वी, 7वी आणि 8वी या तिन्ही वर्गांना शिकवणारे स्पेशल सेपरेट एक शिक्षक, याप्रमाणे 6 शिक्षकांची मान्यता आपल्याला थोड्याच काही दिवसांमध्ये म्हणजे येणाऱ्या सप्टेंबरपर्यंत आपल्या संच मान्यतेमध्ये आपल्याला मिळून जाईल। अर्थात शाळेची प्रगती जी उत्तरोत्तर होत आहे यामध्ये आणखी एक महत्वाचा विषय असा की ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत ह्या आता अलीकडच्या काळाला नावारूपाला येत असल्याचं समाजामधून दिसून येते। लोकांनी भरोसा टाकलाय आणि मोफत शिक्षण, त्यातही विविध प्रकारच्या शासनाच्या योजना आणि उच्च विद्या विभूषित असा स्टाफ म्हणजे शिक्षक वृंद की जे अतिशय पोटतिडकीनं आणि त्यातही तंत्रस्नेही म्हणजे वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून शिकवणारे। कॉन्व्हेंटमध्येच मुलांना व्हिडिओद्वारे शिकवला जातो असा अजिबात विषय नसून आता सध्या यावर्षी शासनाने अलीकडच्या काळातच 45 दिवसीय सेतू अभ्यासक्रम म्हणजे ब्रिज कोर्स नावाची एक संकल्पना पुढे आणली की मागील वर्षी मुलांचा कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे आणि शाळा बंद असल्यामुळे अभ्यास होऊ शकला नाही। पालकांचं सुद्धा एक प्रकारचं नैराश्य आहे की बाबा माझ्या मुलाला मागच्या वर्षीचं काही येत नसताना तो पुढे ढकलला गेला, परंतु आपल्या शासकीय GR प्रमाणे वर्ग 8वी पर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला आपल्याला नापास किंवा त्याला अनुत्तीर्ण दाखवता येत नाही, त्याला वर्गोन्नत करणं गरजेचं असतं। म्हणून गेल्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा अभ्यास नसताना म्हणजे त्याची कुठलीही परीक्षा न घेता त्याला सरळ वर्गोन्नत करण्याचे आदेश देण्यात आल्यामुळे पालकांमध्ये थोडंसं नैराश्य होतं, नाराजी होती की मुलांना काही येत नसताना आपण त्यांना पुढे ढकललं। परंतु तोच आधार घेऊन माननीय शिक्षण मंत्री असतील किंवा सर्व अधिकारी वर्ग असतील, शिक्षण तज्ज्ञ असतील, या सर्वांनी एक ब्रिज कोर्स ही एक संकल्पना पुढे आणली। हा कोर्स वर्ग पहिलीपासून तर आपल्या शाळेमध्ये वर्ग 1 ते 8वी पर्यंतच्या सर्व मुलांना शिकवला जाणार आहे। याच्याकरता 45 दिवसाचं शासनाने नियोजन केलेलं असून त्याचे व्हिडिओ हे उद्यापासून म्हणजे सोमवारपासून आम्ही प्रत्येक जण आपापल्या वर्गाचे सिलेबस नुसार व्हिडिओ टाकल्या जातील।
तो व्हिडिओ आपण पाहावा, मुलांना दाखवावा, पालकांनी सुद्धा पाहावा आणि पालकांच्या सहकार्यानं मुलांनी त्याच्यामध्ये काही कन्सेप्ट असतील ज्या कळल्या नसतील तर त्याच्या अनुषंगानं त्यांच्याकडून समजून घ्याव्यात. अन्यथा सरळ शिक्षकांशी हितगुज करून त्याच्या अनुषंगानं माहिती घेण्यास म्हणजे वैयक्तिक मार्गदर्शनास प्रत्येक शिक्षक हा तयार असेल. शिक्षण संकल्पना जी आहे या सेतू ब्रिज कोर्सची ही प्रत्यक्षपणे राबली पाहिजे आणि त्यातून शासनाला जी इच्छित आहे ते ध्येय प्राप्त झालं पाहिजे. हा आमच्या जिल्हा परिषद शाळांकडून शिक्षकांकडून अट्टहासाने केला जाणारा प्रयत्न आहे. या प्रत्येक व्हिडिओचा अभ्यासाचा सर्वांनी संकलितपणे लेखन साहित्य म्हणजे नोंदीच्या स्वरूपामध्ये सुद्धा उल्लेख करणं गरजेचं आहे आणि त्याकरता सुद्धा आपण झूम मीटिंगद्वारे आपण त्याचा आढावा सुद्धा घेणार आहोत. म्हणजे प्रत्येकाच्या वया सुद्धा आपण चेक करणार आहोत. तर याकरता सर्वांना उद्यापासून म्हणजे सोमवारपासून पहिला व्हिडिओ आम्ही शेअर करत आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ बघावा आणि प्रत्येक वर्गाचं वर्ग पहिलीचे शिक्षक, दुसरीचे शिक्षक, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या प्रत्येक वर्गाचे शिक्षक त्यांना त्यांच्याकडे जे सब्जेक्ट आहे विशेषतः भाषा, विज्ञान आणि गणित या विषयावरती स्ट्रेसिंग करून या 3 विषयाचे अभ्यासक्रमाचे आपल्याला त्या घटकानुसार त्या दिवशीच्या नियोजनानुसार आपल्याला व्हिडिओ शेअर केला जाईल. आपण तो व्हिडिओ पाहावा आणि पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही अडचण असेल अर्थातच कन्सेप्ट क्लिअर केल्या जाईल, परंतु त्याही उपर जर काही अडचण राहिल्यास शिक्षकांची पर्सनल कॉन्टॅक्ट केल्यास चालेल किंवा शिक्षक पालकांनी जर समजून देता आलं तर फारच चांगलं, कारण त्याच्यात पालकांवर सुद्धा बंधनं टाकले आहेत, पालकांनी सुद्धा कृती दिलेली आहे पालकांची कृती, तर त्या हिशोबाने पालकांनी जर मदत केली तर अतिशय चांगले होईल अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो. शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने शाळेमध्ये होत असलेली जी उत्तरोत्तर प्रगती आहे ही आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आहे. मुलांचे आशीर्वाद, मोठ्यांचे आशीर्वाद, गावकऱ्यांचा विश्वास आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आमच्यावर टाकलेली जबाबदारी आणि अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन या सर्वांचा उहापोह म्हणजे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बोराळा खुर्दची होत असलेली उत्तरोत्तर प्रगती. आजही या काळामध्ये शाळेची पटसंख्या वाढलेली पाहून सर्व लोकांना कुतूहल वाटते. यामध्ये दुमतच नाही की शाळेची प्रगती जी आहे ही अभ्यासपूर्ण वातावरणामुळे आहे. शालेय परिसर जो आहे तो अतिशय सुसज्ज असून सर्व भौतिक सुविधा ह्या शाळेमध्ये आहेत. शाळा सुद्धा ISOच्या दिशेने मार्गक्रमण करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. गावकऱ्यांची सुद्धा हळूहळू साथ मिळत आहे.